बोलक बनवले, सुगड़ बनवले, मोरवा बनवला, लोटक बनवले, आदि चार नमुने माल असतो। दोन सण असतात आमचे। मोरवा आधी पहिल्यांदा येळामुश म्हणून असतो। येळामुश आली संक्रांत येते 15 तारखेला चालू मध्ये। त्यानंतर पुन्हा मग ती संक्रांत सण झाला की आम्हाला पाक ह्याच्याने होते, पाक लोकांना कमी पडली जरा धुडधू वाटते ना। संक्रांतीचा सण अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे। या सणाला महाराष्ट्रात या मडक्यांना मोठी मागणी असते। याच सणासाठी भारत वामन कुंभार यांची मडकी बनवण्याची ही लगबग सुरू आहे। गेल्या अनेक वर्षांपासून ते पारंपरिक कुंभार व्यवसाय करतात। मडकी बनवण्यासाठी लागणारी विशिष्ट प्रकारची माती पंढरपूरवरून आणण्यात येते। या मातीचा मडक्यापर्यंतचा प्रवास कसा असतो हे प्रत्यक्षातच पाहूयात। माती पंढरपूरवरून आणून माती गाळायची, चाळायची, पुन्हा ती लेंडी गोळ्याची मिक्स करायची आणि तुडवायची, त्या मशीनमध्ये घालायची, त्याच्यातनं पुन्हा याच्यावर मडकी दुसऱ्या मशीनवर तयार करायची। मशीनवर मळून तयार झालेल्या चिखलाचे गोळे चक्राच्या छोट्या मशीनवर ठेवले जातात। कलेने रुळलेल्या याच हाताने मातीच्या गोळ्यांना सुबक आकार दिला जातो। यानंतर काही काळ त्याला वाळवले जाते। तयार झालेले कच्चे मडके पक्के करण्यासाठी त्याला भट्टीत भाजण्यात येते। भट्टीत तुम्हाला दाखवले, तुम्ही कोटिंग करून घेतले, त्यातून कोटिंग करून जाळण घालून त्यातून जाळून पुन्हा यातून भट्टीतून काढून पुन्हा वापरायला दिले जाते। संक्रांत आली की कुंभार व्यावसायिकांच्या कलेची आपल्याला आठवण येते। महागाईच्या या काळात कच्च्या मालाच्या किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे उत्पादन खर्च परवडत नाही। पण भांडवलाच्या कमतरतेमुळे खाजगी सावकारीने कर्ज काढून हे व्यावसायिक पारंपरिक सणांना उपयोगी उत्पादने पुरवत आहेत। त्याला खर्च बसत नाही, झेपत नाही, तरी आम्ही याचा बटन काढून आम्ही धंदा करतोय। मग काय करायचं, पर्यायच नाही, अवघड झाले। आणि त्यात सरकार बी आम्हाला काय देतच नाही, त्यात अडचणीत अडचणीत आम्ही यायला आलोय। आम्ही 5 रुपये टक्क्याने पैसे काढून मी धंदा खोललेला आहे त्या रोकला। कुंभार समाजाने हा पारंपरिक व्यवसाय आजही टिकवून ठेवलाय। सध्याच्या आर्थिक भांडवल नसल्याने हा व्यवसाय टिकवणं त्यांना कठीण झालं आहे। ग्रामीण संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग असलेल्या या व्यवसायासाठी सरकारने आर्थिक आधार द्यावा ही या व्यावसायिकांची अपेक्षा आहे। आम्हाला माती द्यावा, माती द्यावा, अधिक त्यांनी भांडवलाला खर्च द्यावा असं काहीच नाही त्यांनी केलेलं। आतापर्यंत पापीशी ठरलेलं आहे सरकारी हो, लयच अवघड झालेलं आहे। आम्हाला खायला आणलं नाही तरी लोकातला आणून असं तसं करून खातोय आम्ही। मग काय करायचं, जगण्याची संप्रदाय दाखवावं लागते ना काहीतरी, लय अवघड झाले। अगोदर कोरोना आणि आता महागाईने वाढलेला उत्पादन खर्च यामुळे हा व्यवसाय शेवटचा घटका मोजत आहे। सरकारने या व्यवसायाला गती येण्यासाठी आर्थिक आधार देणं आवश्यक आहे। हे जर झालं नाही तर गावगाड्यातील हे पारंपरिक अर्थचक्र कायमच थांबेल। ब्युरो रिपोर्ट, अशोक कांबळे, मॅक्स महाराष्ट्र, सोलापूर।